नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण श्रीखंड कसं बनवायचं ते बघतोय. पाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. श्रीखंडने झालीच पाहिजे. जनरली रसपुरी, श्रीखंडपुरी असा बेत बनवला जातो. आज आपण या श्रीखंडामध्ये थोडंसं व्हेरिएशन करून ड्रायफ्रूटचं किंवा फ्रूट का म्हणतात मलाही माहीत नाही, ड्रायनट आणि सुकामेवाचं व्हेरिएशन करून कसं बनवायचं ते बघतोय. तर इथे माझ्याकडे पाव किलो चक्का आहे, दुकानातून आणलेला आहे. घरी बनवायचं असेल पाव किलो चक्का तर साधारणपणे अर्धा किलो दही हवं. दही एका सुती फडक्यामध्ये बांधायचं, त्यातलं पाणी स्ट्रेन करायचं आणि घट्ट बांधून रात्रभर ठेवून द्यायचं. खाली शक्यतो अशी चाळणी ठेवायची, त्यावर दह्याचं फडकं ठेवायचं, एक रिकामा बाऊल ठेवायचं, म्हणजे रात्रभर त्यातलं पाणी निथळतं. आणि हे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवायचं, नाहीतर मग जेवढा वेळ तुम्ही रूम टेम्परेचरला ठेवाल दही, आणि स्पेसिफिकली आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवढा वेळ बाहेर राहील तेवढा वेळ तितका त्याचा आंबटपणा वाढत जातो. त्यामुळे फडक्यामध्ये बांधायचं, चाळणीवर ठेवायचं. हवं तर त्यावर आणखी एक वजन ठेवू शकता पटकन ते पाणी स्ट्रेन होण्यासाठी, आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे घरच्या घरी चक्का तयार होतो. दही कसं बनवायचं याची रेसिपी दिली आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक अटॅच करते. तर मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. इथे चक्का आहे पाव किलो, नॉर्मल चक्का आहे, मलाई चक्का वगैरे नाही घेतलेला मी. आणि हा असा चाळणीमधून स्ट्रेन करून घ्यायचा. पुरण यंत्र असेल तर तेही वापरलं तरी चालतं या रेसिपीसाठी, पण माझ्याकडे ही पुरण गाळायची चाळणी आहे ती घेते मी. सुजीची चाळणी असेल तीही चालेल, पण गाळून घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही छोट्या छोट्या गुठळ्या असतील तर त्या निघून जातात आणि श्रीखंडाला कन्सिस्टन्सी खूप छान येते. छान असं स्ट्रेन करून घ्यायचं. इथे बॅक साईडला पण काढून घ्यायचं. परफेक्ट. आता 250 ग्रॅम जर चक्का असेल तर तितकीच साखर घ्यायची, म्हणजे 250 ग्रॅम साखर, आणि ती मिक्सरला दळून घ्यायची या पद्धतीने आणि मग यामध्ये घालायची. मी शक्यतो काय करते, जेव्हा मला श्रीखंड बनवायचं असेल तर चक्का घेतानाच वाण्याच्या दुकानातून तेवढीच साखरही घेते, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट होतं. त्यामुळे नक्की तुम्ही तसं ट्राय करून बघा, कारण बऱ्याचदा म्हणजे मी घरी खाण्यापेक्षा बाहेर काही इव्हेंटला नेण्यासाठी बनवते 1 किलो 2 किलो चक्क्याचं. तर मग 2 किलो चक्का घेतला तर 2 किलो साखर घेते त्याचबरोबर, म्हणजे मग अंदाज चुकत नाही. यामध्ये दूध घालूयात. एक साधारण पाव कप दूध पुरेसं होतं. 3 ते 4 चमचे दूध. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी ठेवायची त्या हिशोबाने. आणि हे आता व्यवस्थित असं फेटून घेऊयात आपण. एक 4 ते 5 मिनिट हलकं एकदम फ्लफी करून घ्यायचं. यामध्येच एक चमचाभर माझ्याकडे इथे केशर आहे, केशरचं दूध. चमचाभर दूध घेतलं आणि 7 ते 8 केशरच्या काड्या त्यामध्ये घालून मेल्ट करून घेतलं. रंग खूप सुंदर येतो, तुम्ही बघाल केशरचं दूध घातलं मस्त. फक्त 4 चमचे दूध पुरेसं होतं आणि इथे तुम्ही बघू शकाल खूप छान हलकं फ्लफी झालं, पण त्याचबरोबर खूप असं पातळसर नाही झालं. कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी आली आहे. खूप छान दिसतंय. ग्लेजही सुंदर आला आहे, जसं श्रीखंडाला आलं पाहिजे तसं. आणि केशरचा रंग खूप सुरेख उतरला आहे. परफेक्ट असा नैसर्गिक किंवा नॅचरल रंग वाटतोय. आता यामध्ये वेलची पूड घालूयात. जायफळ अर्थातच एक पाव चमचा. जायफळ कायम असं फ्रेश किसून घालायचं, म्हणजे त्याचा चव खूप छान उतरते गोडाच्या पदार्थात. त्यानंतर सुकामेवा, बदामाचे काप,
काजूचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे आणि हे आता मिक्स करून घेऊयात सगळं. मस्त. आणि आपलं हे केशर आणि सुकामेवाचं श्रीखंड बनवून तयार आहे. खूप सुंदर दिसतंय. मस्त. त्याचं सुवास आहे खूप छान येतोय. शक्यतो आदल्या दिवशी बनवून ठेवलं तरी चालतं. मी तरी आदल्या दिवशी बनवून ठेवते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी ती गडबड तेवढी वाचते, घाई गडबड. पण घरच्या श्रीखंडाची चव मजा और आहे. पाडव्याला नक्की बनवून बघा. पुरीची रेसिपी पण मी पोस्ट करणार आहे, आधी का नंतर मला माहीत नाही, पण रेसिपी येणार आहे. ती पण कमी तेलकट पुरी कशी बनवायची तीही रेसिपी येईल. तर या पाडव्याला श्रीखंड पुरीचा बेत नक्की करा. फोटो काढून मला शेअर करा. madhuradaRecipe@gmail.com आपला फेसबुक ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा व्हिडिओत अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.